शिरूर तालुक्यातल्या बुरुंजवाडी इथं ऊस तोडणीचं काम सुरू असताना 3 बिबट्याचे बछडे आढळले आणि बिबट्याच्या बछड्यांना वनविभाग आणि प्राणी मित्रांच्या मदतीने पुन्हा त्यांच्या आईच्या स्वाधीन करण्याचे प्रयत्न केले। अखेर बछड्यांना त्यांच्या आईने शोधून काढलं आणि दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवलं आणि हा सगळा प्रकार वनविभागाने लावलेला ट्रॅप कॅमेरामध्ये चित्रित झालाय। ही मादी बिबट्या तिच्या पिल्लांना उचलून घेऊन जातानाची ही दृश्य कॅमेरामध्ये चित्रित झालेली आहेत आणि निश्चितच वनविभागाने पिलांची आणि त्यांच्या आईची ही भेट घालून दिलेली आहे। ट्रॅप कॅमेरा लावला त्यामध्ये सगळी दृश्य चित्रित झालेली आहेत। शिरूर तालुक्यातल्या बुरुंजवाडी इथे ऊस तोडणीचं काम सुरू असताना बिबट्याचे असे बछडे आढळले आणि बिबट्याच्या बछड्यांना वनविभाग आणि प्राणी मित्रांच्या मदतीने पुन्हा त्यांच्या आईच्या स्वाधीन करण्याचे हे प्रयत्न झालेत। अखेर बछड्यांना त्यांच्या आईने शोधून काढलं आणि दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवलं सुद्धा आणि हा सगळा प्रकार वनविभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेरामध्ये चित्रित झालाय।